No more monkeys jumping on the bed. Three little squirrels jumping on the bed. One fell down and bumped his head. नमस्कार, मी माया. स्वागत आहे तुमचं मायाज किचनमध्ये. आज आपण पनीर पराठ्याची रेसिपी बघणार आहोत. माझी मनू जरा तिच्या फ्रेंड्ससोबत खेळण्यामध्ये बिझी आहे, तोपर्यंत झटपट आणि पटपट बनणारी पनीर पराठ्याची रेसिपी बघून घेऊया. इथे आपण 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं तेल घालायचं, आपल्याला कच्चंच तेल घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणिक छान मऊ मळून घ्यायचे. चपातीसाठी जशी कणिक मळतो आपण तशीच कणिक मळून घ्यायची. आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. त्याला थोडंसं तेल घालायचं त्याच्यावरतून. पंधरा ते 20 मिनिट आपण हे साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आता आपण आपलं पहिले सारण बनवून घेऊया. इथे 150 ग्रॅम पनीर आपण किसून घ्यायचे. आपण हाताने सुद्धा मॅश करू शकतो, पण हाताने मॅश केलं तर पनीर सर्व बाजूला व्यवस्थित पसरणार नाही. शिवाय त्याचे मोठे गोळे राहिले तर पराठा फुटूही शकतो. 2 मीडियम आकाराचे कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि आता आपण ते ॲड करतो याच्यामध्ये. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. हळद पावडर घ्यायची आहे. एक अर्धा चमचा आपण याच्यात जिरे पूड घालूया. एक अर्धा चमचा चाट मसाला घालूया. थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आपण याच्यामध्ये. मी इथे 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेणार आहे. तुम्हाला जर तिखट जास्त लागत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता आपण हिरव्या मिरच्या याच्यात मध्ये घालूया. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे, स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण पराठा बनवून घेऊया. पुरणपोळीसाठी जशी वाटी बनवतो पुरण भरायला, तशीच सेम वाटी बनवायची आहे. असा गोळा बनवून घ्या स्टफिंगचा. एक्स्ट्रा पीठ आलं असेल वरती तर ते काढून घ्या आणि हलक्या हाताने बाकीचं असं दाबून घ्या. पुन्हा हे भाकरीसारखं हातावरती थोडंसं थापा किंवा पोळपाटावरती. तर आपला पनीर पराठा सर्व करण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत रेसिपी शेअर करा.